Throw has a shelf life of 2 years and is effective against accidental kitchen fires, small domestic fires, inflammable liquid fires, and electrical fires, where small fires quickly turn into raging infernos. But now, you are equipped to prevent disasters. Simply pick, aim, and throw. Be fire ready. ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्यासाठी एवढी मोठी ताकद लावू की 15,000चा पराभव मोठ्या मताधिक्यात परावर्तित करून विजयी करू. शिक्षक शिवसेना हे काय रसायन आहे ते म्हात्रे सरांसारखे कार्यकर्ते बघितल्यावर लक्षात येतं. पुढचा शिक्षक आमदार हा सेनेचाच असेल असा विश्वास पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला आहे. जो एक स्तुत्य उपक्रम राबवला आहे त्याचं अभिनंदन करण्यासाठी या कार्यक्रमाला मी उपस्थित होतो. अनेक संस्था ज्यांनी अतिशय चांगलं काम केलं आहे त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला, शिक्षकांचा सत्कार करण्यात आला आणि शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी येत्या काही दिवसामध्ये शालेय शिक्षण विभागाचे संचालक, उपसंचालक, पालकमंत्री म्हणून मी स्वतः आणि इथले शिक्षणाधिकारी आणि इथले सगळे शिक्षक असा एक कार्यक्रम मी आयोजित केलेला आहे. येत्या 15-20 दिवसामध्ये करोनाचं प्रमाण पुन्हा जे वाढतं ते कमी झाल्यानंतर मी घेणार आहे. शिवसेनेचा कार्यकर्ता हा एकदा पेटून जर उठला तर 1500चं कमी असलेलं मताधिक्य 15,000च्या मताधिक्यामध्ये कन्वर्ट करू शकतो एवढी ताकद शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये असते. आणि म्हणूनच मी ज्ञानेश्वरजींना देखील धन्यवाद दिले की निवडणूक हरल्यानंतर यायचंच नाही हा जो काय पायंडा होता तो त्यांनी मोडीत काढला आहे आणि उमेदवार म्हणून जरी मी पराभूत झालो असलो तरी शिक्षकांसाठी काम करत राहणार आहे हा एक संकेत त्यांनी संदेशाच्या रूपानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिलेला आहे. मला जी माहिती आहे ते इथले शिक्षणाधिकारी शिक्षकांना अडचणी निर्माण करतात अशा अनेक तक्रारी आज देखील माझ्या कानावर आलेल्या आहेत आणि म्हणून त्याच्यावर सविस्तर चर्चा करून तोडगा काढला जाईल. लॉकडाऊनच्या बाबतीमध्ये संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी तिथल्या संबंधित यंत्रणेचा आढावा घेऊन लॉकडाऊनच्या संदर्भामध्ये निर्णय घ्यावेत असं मुख्यमंत्री महोदयांचे आदेश आहेत आणि त्याच पद्धतीनं महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी काम 10वी-12वीच्या संदर्भामध्ये मंत्री महोदय वर्षाताई गायकवाड त्याच्यावर निर्णय घेतील. परंतु कॉलेजेस देखील सुरू करण्याचा निर्णय आम्ही सगळ्यांनी मिळून घेतला होता. करोनाचं संकट असंच जर वाढत राहिलं तर त्याच्यावर देखील काय निर्णय घ्यायचा तर त्या विद्यापीठाचे कुलगुरू आणि जिल्हाधिकारी यांनी चर्चा करून निर्णय घ्यावा अशा सूचना मी स्पष्ट दिल्या. अंगणेवाडीच्या सगळ्या ट्रस्टींनी माझ्या समवेतच बैठक घेतलेली होती आणि त्यांनी सगळ्यांना आवाहन केलं होतं की यात्रेकरूंसाठी ही यात्रा रद्द झालेली आहे. आजच मला कुणकेश्वरच्या संदर्भात देखील माहिती मिळालेली आहे. मी 2 दिवसामध्ये त्या ट्रस्टींबरोबर देखील चर्चा करून पुढचा निर्णय मी स्वतः पालकमंत्री म्हणून बंधन घालून घेतलेलं आहे की उत्सव यात्रेकरूंसाठी बंद असताना करोनाचे सगळे प्रोटोकॉल पाळले गेले पाहिजेत. म्हणून मी करोना कमी झाल्यानंतर अंगणेवाडीला जाऊन देवीचं दर्शन घेणार आहे. तसंच प्रत्येकानं घ्यावं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.